कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सूर्य किरण पडली बघाया त्रिभुवनी उशीर फार झाला जाऊ बाजाराला त्याचप्रमाणे कोकणीश्वर युट्यूबर अक्षय विजय आगरे यांकडून
गवळीच्या गीतसाठी साठी त्यांचं असं म्हणणं आहे की साईरा हे गाणं स्टेजवरती म्हणायचं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असं नाही करायचं. नवी पहाट ही झाली, नवी आले माथावरी, सूर्य किरण पडली बघा ताऱ्या त्रिभुवनी, उशीर पार झाला जाऊ Bye.